चंद्रपूर जिल्ह्यात नव्या वर्षाच्या पहिल्या दिवसापासून सुरू झालेले हत्येचे सत्र थांबत नाही आहे। जानेवारी ते आतापर्यंत जिल्ह्यात हत्येच्या 15 घटना घडल्या आहेत। सध्या जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेला दिसत आहे। हत्येची 15वी घटना शहरातील मध्यभागी असलेल्या चंद्रपूर मुख्य रेल्वे स्थानकावर घडली। 35 वर्षीय युवकाला 24 वर्षीय युवकाने चाकूने वार करीत त्याची हत्या केली। जीआरपी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून सध्या पुढील तपास सुरू आहे। 12 मार्चला मध्यरात्री सुमारास आरोपी हा रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर असलेल्या बाकावर झोपला होता। त्यावेळी मृतकाने आरोपीचा दुपट्टा व त्याच्या खिशातील पर्स काढला। मात्र हा प्रकार करीत असताना आरोपीला जाग आली। माझ्या खिशातील सामान तू बाहेर का काढले म्हणून दोघांमध्ये वाद सुरू झाला। हा वाद सुरू असताना काही नागरिकांना दोघांना बघितले। मृतकाने आरोपीला मला पैशाची गरज आहे म्हणून पर्स काढला असे सांगितले। मात्र वाद हा वाढत गेला। तितक्यात मृतकाने आरोपीला आईवरून शिवीगाळ केली। आरोपीने जवळील चाकू काढत त्या 35 वर्षीय युवकाच्या पोटात खुपसला। त्याच्या पोटातून रक्त वाहू लागल्याने आरोपीने तिथून पळ काढला। मृतक हा रेल्वे स्थानकावर वेटिंग रूममध्ये गेला। चाकू वाद घेण्याचा रक्तस्राव सुरू होता। काही वेळाने त्या ठिकाणी रक्तात सडा पडला असता नागरिकांनी याबाबत रेल्वे पोलिसांना कळवले। पहाटे 4 वाजता पोलिसांनी जखमी युवकाला रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले। रेल्वे पोलिसांनी मृत युवकाबाबत माहिती काढली मात्र त्याबाबत काही कळू शकले नाही। तो वेटिंग रूममध्ये कसा आला याबाबत स्थानकावर सीसीटीव्ही तपासण्यात आले। प्लॅटफॉर्म क्रमांक 1 मधील सीसीटीव्ही तपासला असता त्यांना घडलेली घटना लक्षात आली। याबाबत जीआरपी यांना माहिती दिली असता ते घटनास्थळी दाखल झाले। त्यांनी तपास सुरू केला असता मृतकाची ओळख होऊ शकली नाही। सीसीटीव्हीच्या आधारे जीआरपीने आरोपीला अटक केली। 24 वर्षीय साहिल उर्फ मठ्ठ्या राजू आंबेकर राहणार विठ्ठलमध्ये वाट असे आरोपीचे नाव। आरोपीला ताब्यात घेत चौकशी केली असता त्याने हत्येची कबुली दिली। त्याला कारण विचारले असता मृतकाने पैसे चोरण्याचा प्रयत्न केला होता। त्या वादात मला त्याने आईवरून शिवार केली म्हणून हा प्रकार घडला। आरोपी साहिल अट्टल गुन्हेगार आहे। त्याच्यावर विविध पोलीस स्टेशनमध्ये घरफोडी व मारहाणीचे गुन्हे दाखल आहे। काही दिवसापूर्वी तो कारागृहातून बाहेर आला होता अशी माहिती आहे। तो स्वतःजवळ नेहमी चाकू बाळगत होता। सदरची कारवाई लोहमार्ग पोलीस अधीक्षक अक्षय खिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जीआरपी प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षल चापले, पोलीस उपनिरीक्षक नारनवरे, पोलीस कर्मचारी खडतकर, संदेश लोणारे, पंकज भांगे, राजेंद्र फटिंग, महिला पोलीस कीर्ती मेश्राम आदींनी केली। आज सकाळी 5:30च्या दरम्यान आरपीएफ इन्स्पेक्टर चंद्रपूर रायसाहेब यांनी फोनद्वारे माहिती दिली की एक व्यक्ती हा जखमी अवस्थेत होता वेटिंग रूममध्ये, तर त्याला उपचारगामी भरती केलं तर तो मरण पावला। आणि सीसीटीव्ही फुटेजवर बघितलं असता त्याला कोणीतरी चाकू मारल्याचे सांगत होते। त्यावरून ओपी बल्लाळसा येथील स्टाफ यांना आरोपी शोधकामी रवाना केले सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे। तर सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चंद्रपूर शहरमध्ये शोध घेतला असता गुप्त बातमीदाराकडून शोध घेतला तर आम्हाला जो आरोपी आहे तो मिळून आला। त्याचं पूर्ण नाव विचारलं असता त्याने आपलं नाव साहिल राजू आंबेकर, वय 24 वर्ष, धंदा मजुरी, राहणार विठ्ठल मंदिर वाड, लिंबाळकर वाडी, चंद्रपूर असे सांगितलेले आहे। आणि त्याला विचारलं तर त्यांनी सांगितलं की ही घटना मी केलेली आहे। कारण काय सांगितलं? कारण त्याला विचारलं असतं त्यांनी सांगितलं की मी रेल्वे स्टेशन येथे रात्री झोपून होतो बाकड्यावर। त्यानंतर मृतक हा माझ्याजवळ आला। मी झोपेमध्ये असताना त्यांनी माझे खिशातील मनी पर्स काढले आणि दुपट्टा काढला। मला जाग आल्यानंतर मी त्याला विचारलं तर तू माझं पाकिट चोरलं का? त्यांनी म्हटलं की हो मी चोरलेलं आहे, मला पैशाची गरज आहे असं म्हटलं। त्यावरून दोघांचा वाद झाला आणि आरोपी हा गुन्हेगार प्रवृत्तीचा असल्याने त्याच्याजवळ ऑलरेडी त्याच्या कमरेला चाकू होता। त्याने तो चाकू काढला आणि त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला। आरोपीने म्हटलं की त्यानं मला आईवरून शिवीगाळ केली त्यामुळे मी त्याला चाकू मारला। चाकू मारल्यानंतर आरोपी हा पळून गेलेला आहे। त्यानंतर चाकू लागल्यानंतर मृतक जो होता तो वेटिंग रूममध्ये जाऊन झोपून गेला जखमी अवस्थेमध्ये आणि तब्येत सकाळपर्यंत सिरियस झाल्यानंतर मग त्याला ॲडमिट केलं, तिथे मृत झाला। काय कारवाई सुरू आहे सध्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे। इन्क्वेस्ट आणि घटनास्थळ पंचनामा सुरू आहे। त्यानंतर गुन्हा दाखल करून पुढील तपास करणे बाकी।